नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विनी महाडिक आपल्या अर्थात या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करते। स्थूल अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील आपण उपभोग प्रवृत्ती म्हणजे किंवा उपभोग फलन कन्झम्पशन फंक्शन ही संकल्पना अभ्यासत आहोत। मग त्याच्यामध्ये आपण उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय, त्याच्या वेगवेगळ्या व्याख्या, त्याचबरोबर उपभोग प्रवृत्ती कोष्टक, एक उदाहरण आणि तेच कोष्टक आपण किंवा तेच उदाहरण आपण आकृतीच्या सहाय्याने सविस्तर त्याचा अभ्यास याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे। त्याचबरोबर उपभोग फलन ठरविणारे वस्तुनिष्ठ घटक कोणकोणते आहेत, उपभोग फलन ठरविणारे व्यक्तिनिष्ठ घटक कोणकोणते आहेत याचाही सविस्तर अभ्यास आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपभोग प्रवृत्ती कन्झम्पशन फंक्शन याच्यातीलच उपभोग प्रवृत्तीचे प्रकार कोणकोणते आहेत याचा सविस्तर अभ्यास आपण पाहणार आहोत। आता उपभोग फलन म्हणजे काय, आता हे आधी सविस्तर आपण अभ्यासलेलं आहे, पण उजळणी वजा आणखी व्याख्या सांगते। उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय, तर उत्पन्न आणि उपभोग, उत्पन्न आणि उपभोग। उपभोग म्हणजे काय, तर व्यक्ती काय करत असते, वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांचा काय करत असते, उपभोग घेत असते। म्हणजे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्या वस्तू आणि सेवांचा काय करत असते, उपयोग करत असते आणि आपल्या गरजा पूर्ण करत असते, म्हणजे उपभोग घेत असते। आता हा उपभोग कशावरती अवलंबून असतो, तर उत्पन्नावरती। व्यक्तीचं उत्पन्न किती आहे त्याच्यावरती व्यक्ती काय करत असते, उपभोगावरती खर्च करत असते। मग हे जे उत्पन्न आणि उपभोग आहे यांच्यामधील जो संबंध आहे, जो कार्यात्मक संबंध आहे तो स्पष्ट करणे म्हणजेच काय, उपभोग फलन किंवा उपभोग प्रवृत्ती होय। म्हणजे व्यक्तीचं उत्पन्न जर वाढलं तर व्यक्ती काय करते, उपभोगावरती जास्त खर्च करते। ते जर उत्पन्न कमी झालं तर उपभोगावरील खर्च काय करते, कमी करते। म्हणजे उत्पन्नामध्ये बदल झाला असता उपभोग खर्चामध्ये जो बदल होतो, व्यक्तीच्या उत्पन्नामध्ये जो बदल झाला असता व्यक्ती उपभोग खर्चामध्ये जो बदल करते किंवा जो बदल होतो त्यातील जे गुणोत्तर आहे त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग फलन असं म्हटलं जातं, कन्झम्पशन फंक्शन। म्हणजे उपभोग हा कशावरती अवलंबून असतो, तो उत्पन्नावरती अवलंबून असतो। व्यक्तीचं उत्पन्न किती आहे याच्यावरती उपभोग अवलंबून असतो। उत्पन्न वाढलं तर काय होतं, उपभोग सुद्धा वाढेल आणि उत्पन्न कमी झालं तर काय होईल, उपभोग सुद्धा काय होईल, कमी होईल। म्हणजे याच्यामधील उत्पन्न आणि उपभोग यांच्यामधील जे फंक्शनल रिलेशनशिप आहे त्यालाच कार्यात्मक संबंध आहे त्यालाच काय म्हटलं जातं, उपभोग प्रवृत्ती किंवा उपभोग फलन असं म्हटलं जातं। मग आपण हे उदाहरणाद्वारे अभ्यासलेलंच आहे। मग ह्या उपभोग प्रवृत्तीचे जे प्रकार आहेत ते आपण अभ्यासणार आहोत। मग याच्यामध्ये उपभोग प्रवृत्तीचे दोन प्रकार आहेत। त्याच्यामध्ये पहिला आहे तो सरासरी उपभोग प्रवृत्ती, सरासरी उपभोग प्रवृत्ती, ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम, आणि दुसरा आहे तो सीमांत उपभोग प्रवृत्ती, मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम। हे उपभोग प्रवृत्तीचे दोन प्रकार आहेत। मग आता या दोन्हींचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत। त्याच्यातील पहिला आहे तो सरासरी उपभोग प्रवृत्ती, एपीसी, ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम। आता सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं प्राध्यापक केन्स यांनी काय सांगितलेलं आहे की सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं प्राध्यापक केन्स यांनी उत्पन्नामध्ये होणाऱ्या बदलामुळे, उत्पन्नामध्ये जो बदल होतो, वाढ होते किंवा घट होते, याच्यामध्ये जो बदल होतो त्या बदलामुळे उपभोग खर्चात किंवा उपभोगात काय आणि कसा बदल होतो ते या सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या सहाय्याने काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे। प्राध्यापक केन्स यांनी सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या प्रकारामधील हा जो पहिला प्रकार आहे, ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम, याच्या मदतीनं उत्पन्नामध्ये होणाऱ्या बदलामुळे उपभोगात काय आणि कसा बदल होतो ते स्पष्ट केलेलं आहे। आता सरासरी उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय, तर बघा, सरासरी उपभोग प्रवृत्ती म्हणजे एकूण उत्पन्नाशी असलेलं प्रमाण, म्हणजे एकूण उत्पन्नाशी असलेलं प्रमाण म्हणजेच काय, सरासरी उपभोग प्रवृत्ती होय। दुसरी एक व्याख्या इथं सांगितलेली आहे की एकूण उपभोग खर्च, एकूण व्यक्ती उपभोगावरती किती खर्च करते, म्हणजे एकूण उपभोग खर्च किती आहे आणि एकूण उत्पन्न यांचं जे गुणोत्तर आहे त्यालाच काय म्हटलं जातं, सरासरी उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं। म्हणजे एकूण उपभोग खर्च किती आहे आणि एकूण उत्पन्न किती आहे यांच्यामधील जे गुणोत्तर आहे त्याला काय म्हटलं जातं, ॲव्हरेज प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम असं म्हटलं जातं। आता हे सरासरी उपभोग प्रवृत्ती कसं काढलं जातं, तर सरासरी उपभोग प्रवृत्ती एपीसी हे एकूण उपभोग खर्च म्हणजे एका विशिष्ट कालावधीमध्ये एकूण उपभोग खर्चाचं प्रमाण किती आहे
ते प्रमाण त्या प्रमाणाला एकूण उत्पन्नाने भागलं असता, एकूण उत्पन्नाने भागले असता सरासरी उपभोग प्रवृत्ती मिळते. म्हणजे एका विशिष्ट कालावधीमध्ये एकूण उपभोग खर्चाचे एकूण उत्पन्नाशी जे प्रमाण असतं ते म्हणजेच काय, सरासरी उपभोग प्रवृत्ती. एकूण उपभोग खर्चाला एकूण उत्पन्नाने भागलं की काय मिळतं, सरासरी उपभोग प्रवृत्ती असं प्रवृत्ती मिळते. आता तुम्हाला थोडक्यात सरासरी उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय आणि ते कसं काढलं जातं हे कळालं असेल. आता आपण हे एक सूत्र आहे सरासरी उपभोग प्रवृत्तीचं, सूत्राच्या सहाय्याने सुद्धा समजावून घेऊ. आता सरासरी उपभोग प्रवृत्तीचं सूत्र काय आहे, तर सरासरी उपभोग प्रवृत्ती ॲव्हरेज प्रॉपेन्सिटी टू कन्झ्युम, एकूण उपभोग भागिले एकूण उत्पन्न, म्हणजे APC इक्वल टू C/Y. C म्हणजेच काय, एकूण उपभोग आणि Y म्हणजेच काय, एकूण उत्पन्न. म्हणजे व्याख्येमध्ये पण सांगितलं होतं बघा, एकूण उपभोग खर्च याला एकूण उत्पन्नानं भागलं की काय मिळतं, APC सरासरी उपभोग प्रवृत्ती मिळते. या सूत्राचा उपयोग करून ॲव्हरेज प्रॉपेन्सिटी टू कन्झ्युम काढलं जातं. आता आपण ते उदाहरणाद्वारे सुद्धा समजावून घेऊ. बघा APC म्हणजेच काय, C म्हणजेच काय, एकूण उपभोग कन्झम्पशन एक्सपेंडिचर, आणि Y म्हणजेच काय, एकूण उत्पन्न इन्कम. एकूण उपभोग आणि एकूण उत्पन्न यांचं जे गुणोत्तर आहे त्यालाच काय म्हटलं जातं, सरासरी उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं. आता उदाहरणाद्वारे आपण थोडक्यात समजावून घेऊ. बघा इथं उदाहरण दिलेलं आहे, जर एकूण उत्पन्न 200 कोटी रुपये असेल आणि समाजाचा उपभोग खर्च 180 कोटी रुपये असेल तर सरासरी उपभोग प्रवृत्ती काढा. उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे, तर एकूण उत्पन्न दिलेलं आहे की ते 200 कोटी रुपये आहे. त्यावेळेला 200 कोटी रुपये असेल त्यावेळेला समाजाचा उपभोग खर्च किती आहे, 180 कोटी रुपये असेल, तर सरासरी उपभोग प्रवृत्ती काढा. तर आपल्याला माहिती आहे सरासरी उपभोग प्रवृत्ती ॲव्हरेज प्रॉपेन्सिटी टू कन्झ्युम काढण्याचं सूत्र काय आहे, तर एकूण उपभोग अपॉन द एकूण उत्पन्न. आता एकूण उत्पन्न म्हणजे इन्कम किती आहे, एकूण उत्पन्न बघा इथं इन्कम किती दिलेला आहे, 200 कोटी रुपये, म्हणजे हा इथं 200 कोटी रुपये घेतलेला आहे. आणि एकूण उपभोग C किती आहे, 180 कोटी रुपये आहे. बघा उपभोग खर्च इथं किती आहे, 180 कोटी रुपये. तुम्हाला उदाहरणामध्ये समजत असेल. C किती, 180 कोटी रुपये. आता सूत्र आहे इथं APC इक्वल टू C/Y. C किती आहे इथं, एकूण उपभोग किती आहे, 180 कोटी रुपये आहे, म्हणजे इथे 180 कोटी भागिले एकूण उत्पन्न. Y म्हणजे काय, एकूण उत्पन्न. एकूण उत्पन्न किती दिलेलं आहे इथं, 200 कोटी रुपये दिलेलं आहे. मग यांचा जो भागाकार केल्यानंतर काय मिळतं, तर सरासरी उपभोग प्रवृत्ती APC मिळते. 180/200, 180 भागिले 200 केल्यानंतर उत्तर येईल. ते उत्तर काय असेल, सरासरी उपभोग प्रवृत्ती असेल. मग या दोन्हींचा भागाकार केल्यानंतर उत्तर काय मिळतं, 0.9. 0.9 हे काय आहे, तर हे सरासरी उपभोग प्रवृत्ती मिळालेली आहे. या उदाहरणातील म्हणजे एकूण उत्पन्न 200 कोटी रुपये असताना समाजाचा उपभोग खर्च किती आहे, 180 कोटी रुपये आहे. त्यावेळेला उपभोग प्रवृत्ती किती आलेला आहे, 0.9. 0.9 हे सरासरी उपभोग प्रवृत्ती मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये एका विशिष्ट कालावधीमध्ये एकूण उपभोग खर्चाचं एकूण उत्पन्नाशी जे प्रमाण असतं ते म्हणजेच काय, इथं सरासरी उपभोग प्रवृत्ती होय. तुम्हाला उदाहरणाद्वारे सरासरी उपभोग प्रवृत्ती समजली असेल. आता या सरासरी उपभोग प्रवृत्तीचं महत्त्व काय आहे, तर या सरासरी उपभोग प्रवृत्तीवरून काय होते, तर सरासरी बचत प्रवृत्तीची कल्पना येते. त्याचबरोबर एकूण उत्पन्न हे उपभोग आणि बचत यांच्या बेरजेबरोबर असते, तर हे समजतं. ह्या सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या साहाय्याने आपल्याला समजतं. त्याचबरोबर उपभोग वस्तूसाठी समाजाची मागणी किती आहे याची सुद्धा कल्पना या सरासरी उपभोग प्रवृत्तीवरून आपल्याला समजते. थोडक्यात तुम्हाला सरासरी उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय आणि ह्या उदाहरणाद्वारे सुद्धा समजले असेल. स्क्रीनवरती उदाहरण आहे, तुम्हाला थोडक्यात तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर हे समजून येईल. त्यानंतर पुढचा प्रकार आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती MPC. उपभोग प्रवृत्तीचा दुसरा प्रकार सीमांत उपभोग प्रवृत्ती MPC. आता सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हणजे काय, तर उपभोग आणि उत्पन्न यांच्यामध्ये झालेल्या बदलाच्या गुणोत्तरास सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हणतात. बघा आता ह्या उपभोग ह्याच्यामध्ये उत्पन्न हे महत्त्वाचा घटक आहे.
उपभोग हा कशावरती अवलंबून असतो? उत्पन्नावरती अवलंबून असतो. मग या सीमांत उपभोग प्रवृत्तीमध्ये उपभोग आणि उत्पन्न यांच्यामध्ये जो झालेला बदल आहे त्या बदलाच्या गुणोत्तरास काय म्हटलं जातं? सीमांत उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं. म्हणजे प्राध्यापक केन्स यांनी या सीमांत उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं गुणकाची संकल्पना आणि त्यातून उत्पन्नात होणारा बदल, त्या गुणकाची संकल्पना आणि त्यातून उत्पन्नामध्ये होणारा बदल या सीमांत उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं अतिशय सोप्या आणि पद्धतशीर पद्धतीनं स्पष्ट केलेला आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सरासरी उपभोग प्रवृत्तीमध्ये काय केलेलं आहे प्राध्यापक केन्स यांनी? सरासरी उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं उत्पन्नामध्ये होणारा बदल आणि त्या बदलामुळे उपभोगात कसा आणि काय बदल होतो हे स्पष्ट केलेलं आहे. त्याप्रमाणे या सीमांत उपभोग प्रवृत्तीच्या मदतीनं गुणकाची संकल्पना स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये होणारा बदल आणि तो बदल अतिशय सोप्या आणि सविस्तर म्हणजे पद्धतशीर पद्धतीने इथं काय केलेलं आहे? या सीमांत उपभोग प्रवृत्तीच्या सहाय्याने काय केलेलं आहे? स्पष्ट केलेलं आहे. आता ही सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हणजे उपभोग खर्च आणि उत्पन्न यांच्यामध्ये झालेल्या बदलाच्या गुणोत्तरास काय म्हटलं जातं? सीमांत उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं. मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये जो बदल होतो उत्पन्नामध्ये होणाऱ्या बदलामुळे म्हणजे याच्यामध्ये वाढ होईल किंवा घट होईल, मग त्या बदलाचा तो जो होणारा बदल आहे त्याच्यातील गुणोत्तरास काय म्हटलं जातं? सीमांत उपभोग प्रवृत्ती असं म्हटलं जातं. आता सीमांत उपभोग प्रवृत्ती कशी काढली जाते? तर उपभोगात होणाऱ्या बदलाला म्हणजे उपभोग खर्चामध्ये जो बदल होतो त्या बदलाला उत्पन्नात होणाऱ्या बदलानं भागलं असता सीमांत उपभोग प्रवृत्ती मिळते. आता सरासरी उपभोग प्रवृत्ती कशी काढली? तर एकूण उपभोग खर्च आहे त्याला काय केलं? एकूण उत्पन्नानं भागलं, त्यावेळेला काय मिळाली? त्यावेळेला सरासरी उपभोग प्रवृत्ती मिळते. तसंच सीमांत उपभोग प्रवृत्ती कशी मिळते? तर उपभोगात होणाऱ्या बदलाला उत्पन्नात होणाऱ्या बदलानं भागलं असता सीमांत उपभोग प्रवृत्ती मिळते. आता हे आपण थोडक्यात उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. त्याचबरोबर याचं सूत्रही आपण पुढे अभ्यासू. बघा आता सीमांत उपभोग प्रवृत्ती काढण्याचं सूत्र काय आहे? तर सीमांत उपभोग प्रवृत्ती मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम बरोबर काय आहे? उपभोग खर्चात झालेला बदल म्हणजे उपभोग खर्चामध्ये किती बदल झालेला आहे तो बदल भागिले उत्पन्नात झालेला बदल यांचा जो भागाकार येईल यांचं जे गुणोत्तर येईल त्यालाच काय म्हटलं जातं? सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हणजे मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम MPC इक्वल टू काय येते? डेल्टा C अपॉन द डेल्टा Y. आता डेल्टा हे चिन्ह हे जे बदलाचं चिन्ह आहे म्हणजे याच्यामध्ये जो बदल होतो उपभोग खर्चामध्ये जो बदल होतो आणि उत्पन्नामध्ये जो बदल होतो त्याच्यासाठी हे काय केलेलं आहे? डेल्टा इथं चिन्ह दिलेलं आहे. म्हणजे डेल्टा C अपॉन द डेल्टा Y. डेल्टा C म्हणजेच काय? तर उपभोग खर्चात झालेला बदल आणि डेल्टा Y म्हणजे काय? उत्पन्नात झालेला बदल. आता तुम्हाला थोडक्यात सूत्र समजलं असेल. सीमांत उपभोग प्रवृत्ती कशी काढली जाते? तर उपभोग खर्चात झालेला बदल भागिले काय केलं जातं? उत्पन्नात झालेला बदल यांचा भागाकार केला जातो आणि त्यातून काय मिळते? सीमांत. येणारं उत्तर हे सीमांत उपभोग प्रवृत्ती MPC मिळते. आता हे आपण उदाहरणाद्वारे थोडक्यात समजावून घेऊ. आता इथं उदाहरण दिलेलं आहे बघा. आता इथं काय दिले? जर एकूण उत्पन्न 200 कोटी रुपयांवरून 400 कोटी रुपयांपर्यंत वाढले. बघा उदाहरण थोडक्यात लक्षपूर्वक समजावून घ्या. बघा एकूण उत्पन्न किती आहे? 200 कोटी रुपये आहे. पण हे 200 कोटी रुपयांवरून काय झालेलं आहे? 400 कोटी रुपयांपर्यंत वाढले असता उपभोग खर्च 180 कोटी रुपयांवरून 280 कोटी रुपयांपर्यंत वाढत असेल तर सीमांत उपभोग प्रवृत्ती काढा. आता इथे तुम्हाला थोडक्यात बदल झालेला दिसून येत असेल. म्हणजे सूत्रामध्ये जसं दिलेलं आहे उपभोग खर्चामध्ये झालेला बदल आणि उत्पन्नात झालेला बदल. आता इथं बदल झालेला आहे उदाहरणामध्ये पण बघा एकूण उत्पन्न किती होतं? सुरुवातीला 200 कोटी रुपये होतं. आता त्याच्यावरून किती झालेलं आहे? ते 400 कोटी रुपयांपर्यंत वाढलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि उपभोग खर्च सुद्धा काय झालेला आहे? सुरुवातीला किती होता? 180 कोटी रुपये होता. त्याच्यावरून काय झालेलं आहे? 200 कोटी रुपयांपर्यंत वाढलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे? उत्पन्नामध्ये आणि उपभोग खर्चामध्ये सुद्धा काय झालेलं आहे? वाढ झालेली आहे, बदल झालेला आहे. मग तो जो झालेला बदल आहे तो बदल त्याच्यातील गुणोत्तरासच काय म्हटलं जातं?
सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हटलं जातं। आता हे आपण सीमांत उपभोग प्रवृत्ती सूत्राचा वापर करून काढूया। बघा इथं सूत्र आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती मार्जिनल प्रोपेन्सिटी टू कन्झ्युम। आता सूत्र काय आहे तर उपभोग खर्चात झालेला बदल भागिले उत्पन्नात झालेला बदल, MPC = डेल्टा C अपॉन डेल्टा Y। डेल्टा म्हणजेच काय इथं जो झालेला बदल आहे ते दर्शवण्यासाठी हे चिन्ह दिलेलं आहे। आता डेल्टा C बघा, डेल्टा C म्हणजे काय तर उपभोग खर्चात झालेला बदल आणि डेल्टा Y म्हणजे काय उत्पन्नात झालेला बदल। आता डेल्टा C उपभोग खर्चात झालेला बदल, इथं उपभोग खर्च बघा उदाहरणामध्ये उपभोग खर्च किती आहे 180 कोटी रुपयावरून 200 कोटी रुपयांपर्यंत वाढलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये बदल झालेला आहे। आणि डेल्टा Y उत्पन्नात झालेला बदल बघा इथं एकूण उत्पन्न किती आहे 200 कोटी रुपयावरून 400 कोटी रुपयांपर्यंत वाढलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा झालेला बदल, यांच्यामध्ये सुद्धा काय झालेला आहे बदल झालेला आहे। तो जो झालेला बदल आहे तो काय करायचा या सूत्रामध्ये वापरायचा आणि त्याचा भागाकार केल्यानंतर काय येतो आपल्याला सीमांत उपभोग प्रवृत्ती मिळते। आता ते आपण पुढे काढूया। बघा MPC = डेल्टा C अपॉन डेल्टा Y। बघा आता हे आपण माहित आहे डेल्टा C म्हणजे काय डेल्टा Y म्हणजे काय। आता डेल्टा C आता आपल्याला काय करायचं या सूत्रामध्ये किमती टाकायच्या आहेत। आता डेल्टा C म्हणजे कोणती किंमत घ्यायची तर बघा उपभोग खर्चात झालेला बदल। आता सुरुवातीला उपभोग खर्च किती होता 180 कोटी रुपये होता, त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, वाढ होऊन किती झालेला आहे ते 280 कोटी रुपये झालेला आहे। मग याच्यामध्ये कितीनं वाढलेला आहे तो उपभोग खर्च तर इथं 100 कोटी रुपयानं वाढलेला आहे, म्हणजे डेल्टा C ची किंमत किती घ्यायची 100 कोटी रुपये घ्यायची। आणि डेल्टा Y उत्पन्नात झालेला बदल, डेल्टा Y म्हणजे काय उत्पन्नात झालेला बदल। आता सुरुवातीला उत्पन्न किती होतं एकूण उत्पन्न 200 कोटी रुपये होतं, उदाहरणामध्ये आपण बघितलेलं आहे। सुरुवातीला उत्पन्न किती होतं 200 कोटी रुपये होतं, ते वाढून किती झालेलं आहे इथं 400 कोटी रुपये झालेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये कितीनं वाढ झालेली आहे तर 200 कोटी रुपयेनं वाढ झालेली आहे। म्हणजे ही जी वाढ झालेली आहे हा जो बदल झालेला आहे ते काय करायचं आपण डेल्टा Y ची किंमत इथं या सूत्रामध्ये घ्यायची। बघा या दोन्ही किमती इथं सूत्रामध्ये घातलेल्या आहेत। सूत्र काय आहे MPC = डेल्टा C अपॉन डेल्टा Y। MPC = आता डेल्टा C ची किंमत किती आली इथं कितीनं बदल झालेला आहे उपभोग खर्चामध्ये 100 कोटी रुपये। मग इथं 100 कोटी रुपये ही काय केलेले डेल्टा C ची किंमत घेतलेली आहे आणि डेल्टा Y उत्पन्नामध्ये कितीनं बदल झालेला आहे 200 कोटी रुपयेनं वाढ झालेली आहे, ती सुद्धा किंमत इथं घेतलेली आहे। आणि याचा भागाकार केल्यानंतर जे उत्तर येतं ते उत्तर म्हणजेच काय सीमांत उपभोग प्रवृत्ती होय। मग आता इथं सीमांत उपभोग प्रवृत्ती किती आलेली आहे तर 0.5 म्हणजे 0.5 हे काय आहे या दोन्हींचा भागाकार केल्यानंतर हे उत्तर मिळतं, हे काय आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती। म्हणजे थोडक्यात सीमांत उपभोग प्रवृत्ती म्हणजे जो झालेला बदल आहे उपभोग खर्चामध्ये झालेला बदल आणि उत्पन्नामध्ये झालेला बदल यांचा भागाकार केल्यानंतर काय मिळतं सीमांत उपभोग प्रवृत्ती मिळते। म्हणजे ही सीमांत उपभोग प्रवृत्ती ही एक उत्पन्नातील अतिरिक्त वाढ आणि उपभोगातील अतिरिक्त वाढ यातील काय करत असते संबंध किंवा प्रमाण दर्शवत असते। आता ही सीमांत उपभोग प्रवृत्ती ही काय असते तर नेहमी धनात्मक असते, म्हणजे ही 0 पेक्षा जास्त आणि 1 पेक्षा कमी असते। म्हणजे ही जी सीमांत उपभोग प्रवृत्ती आहे ही धनात्मक असते। आता धनात्मक असते कारण जसं उत्पन्न वाढत जातं तसतसा काय होतो खर्च सुद्धा वाढत जातो। म्हणजे ह्या उदाहरणामध्ये बघा उत्पन्न वाढलेलं आहे 200 कोटी रुपयावरून 400 कोटी रुपये झालेला आहे, त्याचबरोबर उपभोग खर्च सुद्धा काय झालेला आहे इथं 180 कोटी रुपयावरून 280 कोटी रुपये झालेला आहे। म्हणजे उत्पन्नात वाढ होत असताना उपभोग खर्चामध्ये सुद्धा काय होत जाते वाढ होत जाते। म्हणजे उत्पन्न वाढल्यानंतर खर्च सुद्धा कमी होत नाही, तो काय होतो वाढतो। आणि त्याचबरोबर ही जी सीमांत उपभोग प्रवृत्ती आहे ही दीर्घकाळामध्ये कशी असते स्थिर असते। याच्यामध्ये सीमांत उपभोग प्रवृत्ती ही गरिबांची जास्त असते आणि श्रीमंतांची काय असते कमी असते। म्हणजे गरीब हे काय करतात उत्पन्न जर त्यांचं वाढलं तर उपभोगावरती काय करतात खर्च जास्त करतात, परंतु श्रीमंत काय करतात त्यांचं जरी उत्पन्न वाढलं तर ते सुरुवातीपासूनच त्यांचा उपभोग खर्च जास्त असतो, त्यामुळे ते काय खर्च वाढवत नाहीत। म्हणजे त्यांची जी सीमांत उपभोग प्रवृत्ती ही काय असते श्रीमंतांची कमी असते। म्हणजे थोडक्यात जेव्हा लोकांचं उत्पन्न वाढतं तेव्हा त्या वाढलेल्या उत्पन्नापैकी किती भाग उपभोगावर खर्च होतो आणि किती भागाची बचत होते याची कल्पना किंवा याचं स्पष्टीकरण या सीमांत उपभोग प्रवृत्तीवरून लक्षात येतं।
थोडक्यात तुम्हाला सीमांत उपभोग प्रवृत्ती आणि सरासरी उपभोग प्रवृत्ती हे जे दोन उपभोग प्रवृत्तीचे प्रकार आहेत ते तुम्हाला उदाहरणाद्वारे सूत्राद्वारे थोडक्यात समजलेलं असेल. धन्यवाद.